जगाला दिशादर्शक ठरलेली डोंबिवलीची मराठी नववर्ष स्वागत यात्रेला सुरुवात। कोविड योद्धांचा सन्मान करत ढोल ताशांच्या गजरात निघाली स्वागत यात्रा। हिंदू नववर्षाचे स्वागत यात्रेने करण्याची परंपरा श्री गणेश मंदिर संस्थानाकडून सुरू करण्यात आली आहे। यंदा यात्रेला 24 वर्ष पूर्ण झाली असून डोंबिवली स्वागत यात्रेची परंपरा ही साता समुद्रापार पोहोचली असून राज्याच्या कानाकोपऱ्यात आणि भारताबाहेरील मराठी भाषिकांकडून देखील स्वागत यात्रा काढली जाते। कोरोनामुळे गेली 2 वर्षे या यात्रेत खंड पडला असला तरी आता कोरोनाचे सावट यावर्षी हटले असून यावर्षी त्याच जल्लोषात स्वागत यात्रा श्री गणेश मंदिर संस्थानातर्फे सुरू आहे। या स्वागत यात्रेत तरुण तरुणींचा नागरिकांचा उत्साह दिसून आला। डोंबिवली पश्चिम दीनदयाळ पथ येथील मारुती मंदिर येथून फडके रोड मार्गे गणपती मंदिरापर्यंत या यात्रेचा मार्ग आहे। या स्वागत यात्रेमध्ये तरुण तरुणी नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते। ढोल ताशे लेझिम पथक वारकरी घोड्यांवर स्वार झालेल्या महिला बाळ शिवाजी देखील या यात्रेत सहभागी झाले होते। त्याचप्रमाणे सायकल रॅली बाईक रॅली देखील काढण्यात आली होती। यावेळी या स्वागत यात्रेत शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मनसे आमदार राजू पाटील, भाजप आमदार रवींद्र चव्हाण ही उपस्थित होते। यावेळी सर्वांनी निर्बंध शिथिल झाल्याने उत्साह असल्याचे सांगितले। कोविडच्या प्रदीर्घ काळानंतर तब्बल 2 वर्षानंतर डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा स्वागत यात्रेचं आयोजन झालेलं आहे आणि सगळ्यांमध्ये एक चांगला उत्साह आहे। आम्ही सगळे लोकांच्या चेहऱ्यावरती जर बघितलं तर एक वेगळा आनंद आहे या स्वागत यात्रेला घेऊन। आणि ज्या स्वागत यात्रेची सुरुवात या डोंबिवलीपासून झाली अशा या डोंबिवलीमध्ये पुन्हा 2 वर्षानंतर स्वागत यात्रा होते, तर लोकांमध्ये उत्साह आहे। ही तरी स्वागत यात्रा कमी कालावधीमध्ये गणेश मंदिराने आयोजित जरी केली असेल, चित्ररथ या नेहमी आपल्याला पाहायला मिळतात की चित्ररथ मोठ्या प्रमाणामध्ये असतात, चित्ररथ यावेळी नाही आहे, पण लोकांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये, लोक मोठ्या उत्साहामध्ये सहभागी झालेले त्याच्यामध्ये। तर डोंबिवली गणेश मंदिरचेही मी म्हणजे धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो आणि येणारं हे नवीन वर्ष जे आहे ते सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावं। आज जसं आपण सगळे नियम शिथिल झालेत, तर पहिल्यांदाच आपण एकमेकांना मास्क शिवाय भेटतोय, तर हा जो उत्साह असाच कायम पुढेही राहो अशा सगळ्यांनाही शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या या गुढीपाडव्याच्या मजा वाटते, आनंद वाटतो। 2 वर्षातनं का होईना आमची खरं तर काही दिवस अजून परवानगी दिवशी आम्ही अजून जल्लोषाने केली असते, परंतु हरकत नाही। पुढच्या वर्षी 25 वर्षी आम्ही जोरात साजरा करू। यावर्षी लोकांमध्ये एक जल्लोष दिसतोय, कोरोना कुठेतरी संपल्याचं दिसतंय, एक समाधान, एक जी नाहीशी झाली। सण आहे, सणाला सर्वांनी एकत्र यायलाच पाहिजे। निवडणुका आमचा जेव्हा सण असतो तेव्हाच आम्ही वाटतो, अदरवाईज आम्ही सांगितलं तयारी झाली। मी आता तिकडनं तिकडेच निघणार आहे, एवढंच तयारी आहे। या संध्याकाळी कळेल तुम्हाला, माझं निमंत्रण आहे सर्वांना की सर्वांनी वोट नक्की द्यावे। 2 वर्षाच्या खंडानंतर यात्रा पुन्हा आज निघाली आहे। अत्यंत कमी कालावधीमध्ये गणेश मंदिर संस्थांनी या यात्रेचं नियोजन केलं, पण लोकांचा जर उत्साह बघितला तर तो एवढा मोठा आहे की दरवर्षी एवढ्या जेवढे नागरिक सहभागी होतात त्याच्या कितीतरी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झालेत। रथ नाहीत, समजा फ्लोट्स नाहीत, संस्थांचे फलक नाहीत, पण नागरिक म्हणून, डोंबिवलीकर म्हणून संपूर्ण डोंबिवली हे रस्त्यावर उतरलेले आहेत आपल्याला दिसते। ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली इन मराठी न्यूज। ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन।